बोलो गुरु महाराज की। नक्श बसका आणि अनुकूल कोल बसका नक्श बसका 5 बजे बोल जाए उत्तरायण नक्श बसका जल्दी नक्श बसका दे महाराज की। बोला महाराज की। अनुकूल कोल बैठा जर्नी खूप झाली होती बोली लेकिन 4 घंटा रोड कसं नाही लेकिन बताओ ना ब्लॉक में
दक्षिणा प्रदान करिष्ये। श्री हरिगुरु प्रसाद सिद्धिरस्तु। ब्रह्मांडा गुरु साक्षात् दैवं देवते बोलो श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी सतगुरु महाराज की, काशी मठाधीश की। बोलो श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की, गोकर्ण मठाधीश की। सनातन धर्म के श्री लक्ष्मीनारायण महामाया तसेच
श्री लक्ष्मीनारायण महामाया तशेंच आमचे 25 देवता सगळ्यांक साष्टांग नमस्कार करतात. तशेंच काशीमठ स्वाम्याचे आराध्य दैवत ध्यास रघुपती देवाक नमन करता. आमचे कोकण पत्रकार जिवंत मठाधीश ते आराध्य दैवत श्री रामदेव वीर विठ्ठलाकय नमन करता. काशीमठ मठाधीश संयमेंद्र तीर्थ स्वामी महाराजांक चरण कमलाक वंदन करता. तशेंच कोकण पत्रकार जिवंत मठाधीश श्री विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक चरणांक कमलाक वंदन करून हांव दोन्ही स्वामी महाराजांच्या आज्ञेन 2 शब्द उलोवपाचे प्रयत्न करता. आज एक मंगळ दीस आसा आमकां आनी तुमच्या सगळ्यांच्या वतीन कुळाच्या वतीन जगा वतीन हांगा सेवकाच्या वतीन सगळ्यांक हांव भोव आदारान दोनूय आमचे गुरुवर्याचे भोव आदारान स्वागत करता. म्हाका दिसता हो एक दुग्ध शर्करा योग आसा. दोनूय स्वामी महाराज वैष्णव पिठाचे आज पयलेदा आमच्या देवळांत मेळटा हें आमचें भाग्य आसा. आनी स्वामी महाराजांचे कृतज्ञता व्यक्त करता की तांच्यांनी हांगा येवन आमकां आशिर्वाद दिलो. म्हाका याद जाता 1992 सालांत जेन्ना म्हज्या आज्याच्या अध्यक्षा खाली नित्य चडणी जाली तेन्ना सुनिंद्र तीर्थ स्वामी हांगा आयिल्ले आनी 4य स्वामी तेन्ना हांगा पाविल्ले. तशेंच संयमेंद्र तीर्थ स्वामी हांगा 2013 सालांत आयिल्ले तेन्नाय विद्याधीराज तीर्थ स्वामी आनी संयमेंद्र तीर्थ स्वामी हांगा बरोबर मेळिल्ले. तेन्नाय गवळे मठाधीश आशिल्ले आनी चित्रापूर मठाधीशूय आशिल्ले. हे प्रत्येक व्हडल्या व्हडल्या कार्याक हांगा देवीच्या सायबिणीच्या कृपेन आनी लक्ष्मीनारायण कृपेन 4य मठाधीश आमी हांगा पाविल्ले आसा. ह्याय भांगरा मामाच्या महोत्सवाक 8 तारखेक गवळे मठाधीश येवन गेले, 11 तारखेक चित्रापूर मठाधीश येवन गेले आनी आज 20 तारखेक हो एकदम बरो महापर्वणीचो योग म्हणून येता. ही दोनूय आमचे स्वामी हांगा आज उपस्थित आसा. हांव तुमचो जास्त वेळ घेना. अशेंच देवा लागीं मागता आमकां सगळ्या पिठाचो असोच आशिर्वाद आसूं आनी नम्रायेचे मागणे करता काशी मठाधीशा कडेन की तांच्यांनी 2 आमकां आशिर्वाचन करचें आनी तृप्त करचें. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्री राम हनुमत सेवम श्री कृष्ण भीम सेवितम श्री व्यासम श्रीमदानंद तीर्थ संसेवितम भजे ब्रह्मांता गुरव साक्षात् इष्टम दैवम श्रियःपतिः आचार्य श्रीमदाचार्य संतने जन्मजन श्री गुरु हरि एक भांगरात अक्षर अंगोरून दवडलं तरी उभय संस्था आणि काही जाताच पळय भांगरा मामा महोत्सवाची एक गोल्डन मोमेंट जाता. एक 2 मठाचे 2 संस्थानाचे 2 पीठाधिपती एकत्रित जातासाची असं एक शुभागमन सर्व समाज बांधवांक पळोवंक कसं भाग्य पळयात सांगताची ही भांगरा मामाये उत्सव येवचेची 5 वर्ष 7 वर्ष 9 वर्ष केन्ना तांकां सांगचे जायना. बिबी आयल्यारी आयले लेट आयल्यारी आयले किंतु कसर भांगरा मामाय महोत्सवान तू 2 सॉंग वट्ट जावत म्हळ्यार आनीक विशेष वेळा म्हणजे केन्ना येता. तांचोची 2 पीठाधिपती वैष्णव पीठाधिपती हांगा आजी विराजीत जावन गेली सर्व लोकांक हांगा
आशीर्वाद करत असाची ह्या बरोचे भाग्य सर्व लोकांना मिळणार तसं भाग्य तुमक मिळल्या का इथून भाग्य वैया म्हणून सांगितले सत्य त्याने आताची आशीर्वचनाने सांगितलंय की आमगेल गुरु आणि प्रस्तुत पीठाधिपती तांगेल गुरु 1992 11 ऑक्टोबर पुनवे दिवस आश्विन पौर्णिमा दिवस प्रिय गुरुवर्य स्वामी हांगा मुक्काम शिरतना श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी वैद्याचे हांगा आगमन झाले आणि 30 वर्ष पहिले उभय पीठाधिपती भांगराम मामायाचे दर्शन घेतले आज ही 30 वर्षानंतर त्याचीच एक सौभाग्य आज हांगा परत रिपीट झालं सगळ्यांनी सांगताची हिस्ट्री रिपीट्स म्हणून आज हिस्ट्री रिपीट झालं असा त्याची जी एक देवांबद्दल गुरुंबद्दल तिथले एक श्रद्धा उरका तिथले एक विश्वास उरका असे एक संदर्भात तू सांगत असेल एक अवकाश मिळला आम्ही देवान उत्सव किती उत्सुते हर्षम इत्येव उत्सव परिकीर्तिता म्हणून सांगितलं उत्सव शब्दाचे व्याख्यान करताना उत्सुते हर्षम उत्सुते हर्ष उपकून गेलेचा उपकून गेले उत्सव हर्ष येता ताका उत्सव हा म्हणून सांगितलं उत्सुते हर्षम इत्येव उत्सव परिकीर्तिता बाकी त्याचे दुःख असताना हर्ष उत्कून येते या दुःख असताना हर्ष आहे ना उत्सव असताना मात्र हर्ष आणि आज ही तसं महोत्सव आम्ही करता सापडल्या चारही ठिकाणी एक हर्षोल्लास असा सर्व लोकांना एक हास असा दोन मठाचे स्वामी आणि भेट जाताची म्हणजे का आज ते उत्साह निजचा उत्साह म्हणे आईचेच उत्साह म्हणे आजीचे गोड उत्सव जातात त्याने मस्त विश्वास ठेवा घेऊ काम आताचे आम्ही थोडे वेळ बद्दल आम्ही व्याख्यान करत असेल त्याची तुम्ही गेल्या तर परत कंटिन्यू करते जाता आमका कष्ट येताना आम्ही कसं करता की मिळेल देवाचे आरोप करते चाल करते हांव तुका इतले वर्ष पूजन केलंय दिवसात तुका नित्य अभिषेक केलाय दिवसात तुका नित्य स्तोत्र पाठ केलाय नित्या तुला अर्चन केलंय नित्या तुका प्रदक्षिण घालय किंतु मागका तुम्हाला कष्ट दिले म्हणून आम्ही केले ओपनता मनुष्य बुद्धीनं आम्ही देवाचे आरोप करतात हे सहज मनुष्य बुद्धी कित्याक म्हळ्यार ताका जावं कशी कार्य जल्ना ताका कशी कार्य जावं का ते कार्य जल्ना तागेले कार्य केले जल्ना तेन्ना तो ब्लेम करत बसता अशीच एक संदर्भ येता एकलो आडू देवस्थानात स्वच्छता करचे बाबरेडे म्हणतात क्लिनिंग करचे एकलो मनुष्य होता आडू होता त्यागे काम कसं की म्हणाली तुझा क्लिनिंग करते देवस्थान क्लीन करते मस्त कष्ट काढता काय दिवसा जेवढ काम मिळाली तिथलं काम केल्यावर मात्र का कसं नाही तरी एक मिळतात त्या देवस्थानाचे अर्चक तांणी कसं दिताची तांतून थोडे पॉश दिताची दिवसाच ह्याची रुटीन सेम दिवसा अंगाने पुष्का त्यांनी ह्या करता त्या कोण गेलो मस्त ह्या झाले एक दिवस तो देवाचे हे केलं योग्य जीवन बरं पडलं कित्याक म्हळ्यार देव भरपूर कुणाक आराम बशील आसा ताका कसं नाही ना आराम बशील उरता तुला कोण पूजा करताची नैवेद्य करताची नित्य अभिषेक करताची हो मात्र तुझी बसता कष्ट टाकले देव आराम बशील असा ताका सांगता देवा तू पळय आराम बशील असा तुका पूजन तुकाची हांव हांगा कष्ट घेता असा तुझेच जीवन बर आहे माझे जीवन बर नाही तुझेच जीवन म्हाका एक दिवस मेळ का म्हणला कडेली त्या मूर्तीतले एक शब्द येता माझे जीवन वेगळे कष्टाचे हा तुझे तशी नाही म्हाका मस्त लोक म्हाका विचारताची मस्त दुःख सांगताची हे सांगता तू ऐकून घेऊ का म्हाका आणि ते ऐकून घेऊन त्या रीतीन आम्ही व्यवस्था कर का माझे जीवन संसार सुलभ म्हणून लायक नाका तुझं कसं आराम बसून तू हांव वैद्य बसयता एक दिवस आराम भितर बसया तितले न्ही कार्य
ना मस्तसा जागृत आहे तशी उद्याना का म्हणतात मग एक दिवस चान्स दी मग एक चान्स दी तुझ्या जाग्यार हांव मुगे न्याय करता तुला बता तू माझ्या जाग्यार हांव तुझ्या जाग्यावर जय तू माझ्या स्थानार येता हांव तुझ्या स्थानार जाता एक दिवसाची ओके तुझ्या विषय कसा नसा पूर्ण काय बट एक कंडिशन देव सांगता एक कंडिशन कोणीही लोक आयले कसले तुगेले मागले तू कसले रिस्पॉन्स करना शिकवतो शांत उरका पेशंटले ऐकू का कसं जाता पळो का किंतु कसले रिॲक्शन करचे ना नो ऍक्शन ना रिॲक्शन कसले करचे ना खाली पळो का नुदवू का हे करता गेल्यार मात्र तू थांबव का शिकवून दिता म्हणून ते कसले नुदव बसता आराम घेता म्हणलं जाले पोझिशन चेंज झाले तो ते देवाला स्थानाला भितर वता आणि हो देव भायर येता कडे कसं जात की म्हळ्यारी देव तागेले त्या मनशाला कसं नित्याच काम आशिल्ले ते देव उठूचे व्यवस्थित करून गेलो तो भायर होता देव भायर गेल्यानंतर भितर तो मनुष्य गेलो होता मनुष्य गेलो पहिले एकलो भक्त येता ओल्ड बिझनेसमॅन ताका नवीन बिझनेस करचो होता नवीन बिझनेस करता म्हणजे कितें तो देवस्थानाक आयलो होता देवस्थानाक आयली नंतर तो हणकवलो तो म्हणजे बँड जाताना तागेल्या खिशांतल्यान पर्स सकल पडलें तागेल्या खिशांतल्यान पर्स सकल पडलें ताका कळना ते बिझनेसमॅनाक व्यक्ती कळना ताणें प्रार्थना केलें नवीन बिझनेस चालू करता आसा तुगेलो लोक जावं का आणि म्हाका लाभांश प्राप्त जावं का म्हणून तो देवाले प्रार्थना करता म्हणजे जो मनुष्य भितर उरता तागेले प्रार्थना करता त्या व्यक्तीना म्हणजे मनुष्याला देवाला स्थानार आपले त्या व्यक्तीना पर्स पळयता थोड्या वेळानं एकलो गरीब व्यक्ती येता भितर गरीब व्यक्ती येऊन गेलो देवाला म्हणजे देवाला स्थानार त्या मनशाला कसं प्रार्थना करते म्हणजे मस्त कष्ट आसा मागीर आवयक आरोग्य समना चेडूंक शिक्षण तशेंच मागीर आर्थीक परिस्थिती ना नाना रितीच्या उठूची कसकसन आसा उठूची दुःख देवाला सांगले म्हाका थोडे पयशे मेळ्ळे त्या पयशांनी आरोग्य आपल्या आरोग्याक एक सुस्थितीत पळोवन घेवन चेडूं मागीर कसलें एक शिक्षण दिवचें जाता अशें म्हणटाना ते वताना ते पर्स ताका मेळटा त्या पर्स ताका मेळटाना भितर कशें त्या मनशाक कळ्ळें हे हातेर पर्स न्ही त्या बिझनेसमॅनान पर्स आनी तो कोण गरीब व्यक्ती होता तो कसं लेखता हांव देवाक प्रार्थना केलो पडटे देव समजून जावन म्हाका पर्स दिवन म्हाका पयशे मेळ म्हणटा ते भितर बसून मनुष्य सांगता तुका हांव अनुग्रह केलो ना तूं चोरी करता आसा हांव तुका अनुग्रह केलो ना हांव तुका ते पयशे काडून दिले ना तूं चोरी करता आसा बट कंडिशन सांगिल्ली नुकवून पडेल ताणें बट सांगचें गेलें ना थोडे वेळ जाता तो पर्स घेवन वता कडेरी आनीक लोक येता तो शिकपाक हडको उरतली त्या हडकाचे मर्चंट नेवी म्हणटात तांगें काम कशें 15 दिवस म्हयने घडल्यान तांणी भायर उरता तांणी दोनी समुद्रांतूच तांगेले प्रयाण तांगेलो खाण जेवण तांचो उरता मर्चंट नेवी तो थंय आयलो उरता ताका त्याच दिवस ते समुद्र यान करचो उरता म्हळ्यार दोनी बसून गेलो मर्चंट नेवी बट उरता तातूंत तो देवाले अनुग्रह करून ताणें प्रयाण आरंभ काम घेतना तो बिझनेसमॅन आशिल्लो तो बिझनेसमॅन पोलिसाक घेवन गेले येता पोलिसाक घेवन येवन हांव हांगा येवन गेले नंतर नेक्स्ट व्यक्ती आयलो वची हाणें मागीर पर्स चोरी केल्या म्हणून लोकां जेलार उरताले त्या मर्चंट नेवी जेलार उरताले मर्चंट नेवी सांगता हांव कशें तुगे वॉलेट पयशे कशें हांव चोरी केले ना म्हणून सांगता कोण आयकता तो बिझनेसमॅन पोलिसाक घेवन गेला पोलिसान हातार धरले लागता मरताना कडेन देवाक कळ्ळें भितर बसून त्या मनशाक कळ्ळें की हांवें चोरी केल्ली त्या गरीब व्यक्तीन चोरी केल्ले की तो कशें शिक्षा हाका मेळटा आसा आतां ताका तोडसून घेता मागीर लेत्राक असल अन्याय पळोवचें जाता ना म्हणून आतां हांव हांवें कशें सांगलें म्हळ्यार हांवें चोरी केलें ना त्या मुर्ती तुले ना एक शब्द आहे पूण कशें शब्द की म्हळ्यार हांवें चोरी केलें ना हाचे पयले गरीब व्यक्ती आयलो हांवें चोरी केल्ले म्हणून सांग स्पश्ट देवान केलें हें केलें
पोलीस वगैरे ऐकतात, बिझनेसमॅन वगैरे करता. देऊ सांगताच नाही. देऊ सांगता सांगून पर्यंत काम कसं केलंय, त्या मर्चंटने सोडलंय आणि पोलिसांना त्या गरीब व्यक्ती अरेस्ट केलंय. अरेस्ट करून जाल्यार ह्या तिन्ही संगती जाल्यार सांजेरी देगता टाइम क्लोज जाल्यार एक दिवसात त्या सुरवा करायची. टाइम क्लोज जाता, देव येता, परतून सोडून करताना हो आता पोच्चान घेता. मनुष्य देवस्थानात गेलो पोचून घेता, पळय हांव अन्याय जायनाशी हांव माझे रक्षण केलें म्हणटा. कसं केलें तूं संगती सांगता, अशी जाल्या तशी तशी जाल्या हांव अशी केल्या म्हणून. देव सांगता तूं मस्त चूक केलें, तूं मस्त चूक केलें म्हणटा. कसं म्हणून विचारतना तो बिझनेसमॅन कोणाही उठता ताणें मस्त पाप करून कोण घेवन उठता आनी पयशे जोडिल्लो. मस्त पाप करून कोण घेवन पयशे जोडिल्लो आणि ते पयशे जोडिना तो वॉलेट पडिल्लें आसतना ते ताण मस्त पाप करून केलें. किंतु ताणें त्या वॉलेटांतल्यान पयशांची वापर ते गरीब व्यक्तीन केलेली आसली. ताचे औषध आरोग्य बरें जाता आशिल्लें, चेडूं शिक्षण करता आशिल्लें, म्हणजे ताणें ते जोडील पयशांना एक बरें कार्य जाता आशिल्लें. ते बरें कार्य जालें आशिल्लें त्या बिझनेसमॅनाक पाप कमी जाता आशिल्लें. तूं कशें केलें, तूं कशी करतली ना अरेस्ट जावं कशी केलें. आणि ते कोण मर्चंट नेवी आशिल्लो त्या मर्चंट नेवीक अरेस्ट करता पोलीस. तूं कसं केलें, ते अरेस्ट जायनाशी तुवें कोण गरीब व्यक्ती ताका अरेस्ट केलें आनी मर्चंट नेवीक सोडलें. किंतु तो आत गेल्लो आनी शाश्वत याना. कित्याक की म्हळ्यार आतां मुखार गेल्या समुद्र यानान तूं व्हड एक लाट घेवन गेलो ताचे जीव धनी वता. जर तूं न्हूतो बशिल्लो आसल्यार तो जेलार वता आशिल्लो. जेलार गेले आसल्यार थोडें जीवन एक्स्ट्रा मेळटा आशिल्लें. तूं बरें काम करता तूं अनर्थ केलें तेन्ना ते देवस्थानात वचून करता कळ्ळें हांव पसंद नासल्यार येद्रा पसंद जाता आसा त्या मात्र पळोवचें जाता. किंतु देव मुखार पसंद जाता आसा पळोवंक गेलो आत्मरक्षण करता. त्या मर्चंट नेवीक मुखार मरण आसा किंतु आत्म ताका अपवाद समस्या आतां तो जेलांत वचून बसलो. बिझनेस म्हाका आनी पाप करत बसलो. म्हळ्यार तूं सांगिल्लें देवालय आराम बसता देव नित्याभिषेक जाता तुका नित्य नैवेद्य जाता आराम बसता म्हणून देवाक तूं पळोवंक पडटा. देवाक मुखार भविष्य खूबच आसा. आमकां कसन जाता, कितले जाता, कसन रिती येता, कसन संदर्भ येता, ह्या उठूची कोणाक होत आसा नित्याभिषेक देवाक मात्र होत आसा. आमी लेगीत आराम मुक्ती आराम बसता नित्याभिषेक करून घेता कसं हें काम ना म्हणून हें काम कर. हें काम आमकां करचें जातलें, हें आमकां करचें साध्य ना. असं काम करचें साध्य ना. एकमेव करता म्हणटरी तो देव. तातूंत खंयचेय संदर्भारी आमकां कसले कश्ट उरो सूख उरो आमी केन्नाय देवाचेर विश्वास मात्र कमी जायना अशें पळोवंक. आनी देव कसं करता ते जावं सुटू खऱ्याकच. आज पळया दोन स्वाम्याक हांगा आगमन जावचें त्या देवान कडेन नेलें तर तूं जावं सुटू बऱ्याक न्ही. ह्या उठूची देवान करची लिला तातूंत कृष्ण लिला राम लिला म्हणजे कितें म्हणटा देवान करची लिला आमगेर हातांत ना. एक मात्र तुमी लेक्चर ना केन्ना आमी सांगील तशी आमकां जावपाची तशी जायना तुमकां केन्ना कळटा तेन्ना तुमी लेक्चर ना. तो आतां देवूची प्रेरीत करूंक तेन्ना तुमी लेक्चर आमी लेखतात आनी 5 निमिषां भितर मागीर चॅक येता म्हणून चॅक केना चॅक बाउन्स जाता तेन्ना तुमी लेक्चर ना. हांव लेखी तशी जायना तूं कशी मना आसा तशी जाता हांव लेखची मात्र जाता म्हणून तूं करतालो कळवितालो तो देव आसा म्हणून एक तुमी केन्नाय आलोचन करता. तुमी देव आनी आज गुरू आनी समागमन जाल्लें आसा. अनेक भावीक लोक भक्तगण आज हांगा आयिल्ले आसा. ते सगळ्यांक बरो तुमच्या जीवनांत तुमच्या कुटुंबांत तुमच्या व्यवहारांत नित्य निरंतर क्षमा पेटती नादत्व अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद प्रार्थना करून मनोरथ कृष्ण.
पतंग देवाल तशीची आमच्या सोम्यान स्मरण करताची आम्हाला सर्वांनी प्रीतीनं आशीर्वाद करतात. आसू इष्टदेवू गिलाडी बापोसू हे दाखवून स्थान गुरुपीठ कित्या भाग्यवंतम सर्व कारण त्या आमचं सगळी जन्मायन नेमकं सगळे सोडून आप इष्टदेव पूजा सोडून का कुलदेव तैन सोडून वचकानका धर्मपीठ सोडून वचकामुना अगदी जनास यतिनियस तन्वी कुलदेव मलारी श्रेष्ठ म्हणतात आमच्या पुढे मात सिद्धांत घेऊन पुढे आमच्या घोर इष्टदेव जलेली येईल कुलदेव पूजा असेल मलारी आमच्या संप्रदाय आणतो शाक्त संप्रदाय वैष्णव संप्रदाय स्मार्त संप्रदाय गणपती संप्रदाय असतील आमच्या धर्मशास्त्र सनातन धर्म तत्वाने सौरमान सिद्धांत सना तशी अंगा आम्ही सर्व अंगा विशेष द्या कुलदेव कुलदेव कशी देव कस झालो की आमचे भाग्यवंत परशुरामान आमका कसं गीत गोमंतका आपण दिला आणि आमका ग्रोह केलं काय परशुरामान कोण दशावतारांचं गुरु श्रेष्ठ परमात्मा परशुराम राम क्षत्रिय दुष्ट क्षत्रिय मारला पुरा क्षत्रिय मारला नाही दुष्ट कोणी कसं ताकद मात्र शिष्टान मारला नाही शिष्टा मारला गेला रघुवंश ना दुष्ट कोणच के तसं तो परशुराम 21 पंत सर्वही भूलोकात प्रदक्षिण पण दुष्टामानो धर्म संरक्षण केलं दस्तर त्या परशुरामान आपण तसं गीत आणि भूम सृष्टी केली आणि एकदा रामनाम दान देऊन का गौड देशात असेल आपण आपण दान श्रीदान मात्र आराधने प्रकारे या ब्राह्मणा जन्म सार्थक जन कृत्यदाना ब्राह्मणा नहीं मनुष्यान दाనికి देवता आराधना जाता कभी मात्र संपूर्ण जमचे आप बोलो कारण दशकोत्री ब्राह्मण आका पोराला पुराण आप कुल देव की आराधना करा नाराधना दुर्गेश मागे तसं के मध्वाचार्य गोमंत कायम जाणी सिद्धांत अमुकराज पार तसे कसं रे ना संजय जीव जाता ते सांगायला गेलं पुढे
कसं तत्व असं punya jogi bukan saja artu lekin kasi jina sakil artu ke artu jina ajarya kasi gir shabadeva sakil ekarta artu lekun takir kya artu kya तशी बहुधा बुद्धाने जगली कसं की और सगळे artu lekun सिद्धांत प्रजा ते सिद्धांत आपल्या कसल्या शिकून दुसऱ्या खंडणवर का बहुत तुम्हाला होता कळता आपल्या झूट केल्या मग तो कसं करता तू सुंदरता तयार करा तू सुकर करे आणि प्रायश्चित जाणून तर तू सांग प्रवेश कर अनुजलाय ते हात उजलाय तर ते अभित शंकराचार्य परिवार Miguel Bolsna, Miguel Daniel, Miguel Shifter, Gaspira, Mandana Misru, Takel Verge, Edwin, Duduloch, Madhaka, Santa Anubashka. Kitte Pravahata, Vidyani, Sarvani, Matani. Sarvamata Pravahata, Yetya, Parade, Acharya, गासपूरचे रेगडचे तसे महत्वाचे जरी वैध सिद्धांत ते सिद्धांत आपण पालन करू काय पाहिजे कोमंता का आमच्या मागण्या हार चंद्र तांदू हे तर हे तेंबा यांचे आणि कर जेवण केलं सांगेल शंकर एक ब्राह्मण थोडंसा ब्राह्मण tôi là cái thế là đấy cơ lấy từng chấm lượng đủ chơi là chúng ta muốn giáo ra cũng cái là शक्ती पोटाची जीर्णशक्ती एक कर तुला पुस्तक आहे आता तू म्हणजे अंडी आम जेवता जायचं जेवण झालं मागीर देऊन द्या केरला नंदुरबार गोया म्हणता ओडवाड केरला नंदुरबार आहे म्हणते तुमचा ओडवाड केरला काय इतर असेल काय सैशी काय खरं काय एक दोन काय सैशी काय श्याम जम झाली का रोज अक्षर ओळखून दिलेलं आहे आणि काही देत नाही काय महत्वाचे सांगितले प्रबंध शक्ती मागता सर आणि तू केली सैशी केलाय तसे आम्ही त्या सिद्धांत आमका विष्णू सर्वोत्तम पुढे असे मी आम्ही आता महाराजा नारायण ती कोण जय श्रीरामूर्ती असं कसले 3.5 ग्राम स्मार्ट असेल गेलाय ते शक्त असेल असो आमगे तसे सिद्धांत जनरमे मंदिरम कुल देवजन ಒಳ್ಳೆಯ ಸೊಂದು ಚಿಕಾರಕ ಜನ ಮಾಂಚನ ಆಸು ಸುರ್ವೇಕಾಸು ನಜರ್ ಡಾಕ ಮಂದಿರ ಬಾಪು ಇದು ಅಕ್ಷರ ಡಾಕ केतना कोणाला होते शरण आसु अक्षर तो खेळता त्या ध्यान खेळण्यात आले ते करता चिकोल करता तर राष्ट्र पूरा मोबाईल खेळता चिकोल जाताना बापसू होता चरडो बापू सिद्ध सांगता याने चिकोल मागच्या दिवस असू व्हायचं आज सिद्ध करता तो चिकोल सर वेगेल तिघेल अंगात आणि त्याच्यावर नाणेदा नाणवलो आणि सोडता ते श्यामना आजू कुलदेव तसे कुलदेव पण महामाया आगामी अनेक श्रीकर प्रोग्राम ना गलुगा एक चांगलं आमच्या आपलं विनंती करून करे आगा मंगळवारचा संचलन सुरेश नाईक दुसरं गर्दी
जायचं म्हणजे पेटेल मागे रे काल सकाळी आम्ही हे का श्रीकांत मागीर ताणें आमकां तामसां वता की करगडे तर बच्चे दिवे ना स्वामी दृष्टी सर तुम्ही करता आमना रे निघे ना ना स्वामी सामान हें कांयशी मागीर कोणाक तूं करता पुष्ण आमगे स्वाम्यांनी सुरवेक सांगित आमगे समाज बरी म्हणजे दुआ म्हणटीची त्याचं नाही रितीन पळोवंक का चूक करता ते चेंडू चूक करना देता चूक करता ते चेंडू वसयला चूक केल्यार श्रम करचे आवसूर भोवडे तशी आमच्या समाजात आमकां सांगितलें उलयता कित्याक स्वामी आमके उलयताले गुंडान गुंडान उलयता आमी डायरेक्ट उलयता कित्या गुंडान उलयल्यार हे माटकने उलयता ताक उलयता स्वाम्याक करता आमकां स्वाम्याक राय दिवचे रे सांगितलें तूं सांगता जशी रितीन आमी हुकूम जायना एक ताची स्वाम्यांनी 12 वर्षांनी करता म्हणून कळ्ळां म्हणजे सांगली प्रोग्राम बाय सकाळी सगळे वचून करून कळत जाय करतात मला तशी आनी रितीन आमकां आयकत ना तांणी आसता ती तशी आजे एक सगळी आडघोड एक हांगा लक्ष्मी नारायण मात पूजा पुरस्कार तंत्र पांढरा काठ अधिक सांगतो तशी आज भवडे भवन तसं लक्ष्मी नारायण होतय आणि भवन सगळे करतात किती होता कसं आहे आमका एवं प्रवृत्तिकम चक्रम ज्ञानवर्ते अधायु दियारामो संपाद सजीवती एवं प्रवर्तिकम चक्रम ऐशी प्रवर्तन करता है ऐशी मिळाली कशी बनत एक प्रश्न अन्ना बोले पर्जन्य अन्न संभव येता गीते पुकार येता तृतीया येता हे सर्व देवान सृष्टी ही पूरा सृष्टी देवानी सृष्टी को चित्या देवा कसले ही सृष्टी को कसले मेलचे आणिना कसले मेलचे ना देवात लीलावर तू काही बदली कसले सृष्टी करतो देवा एक पद्धत प्रलय विजय प्रलय जगजानिक देवा छान भूक जातो भूक लागले जाईल इथे देवा ले जाता देवा भूके लगना तुझे जाने लगना देव मेरा देव अंगेला मिली तो परमात्मा तक भूक लागले जाईल भूक लाग चारिक हम काय भूक लागले हम काय ते आमच्या जम तक आ जाऊंगा तक जाऊंगा आमच्या रिकर कोटा ये तंतु तो चतुर्मुख ब्रह्म देवाले की थे एक बेला टाका और बदला टाका आगे करा पुढे करे कोरिया हमें आमची उप्पू सिक्किदरे सोप्पू सिक्किदरे उप्पू सिक्कुवम भाषे सोप्पू सिक्किदरे तुप्प सिक्कुवम भाषे तो सुप्प सिक्किदरे कोप्पर सिक्कुवम भाषे आमगे आमची देव आमका पट्टा लागला रे भाजी मेला चांग भाजी मेळ भाजी रे दिगोरचे भाजी रे सिजा भाजी मेला रे भाजी कुकर को का मीठ घाल भाजी आमचे मीठ घाल तिच्यात पैसा ना
बच्चे मेल जाने का कसं झालं मेल पण घालताना कवर का लवकी पण आणि हे पण व्यत्यास हे पण मेल जाने का हाय गणपती कुठे मेल का पण कविता आलोचन होता अरे जेव्हा तुझ्या गेला असे परिस्थिती असणार देवा असं तशी कसं गेलंय देवा आपल्याला आम्ही देवाले कुठं आम्ही परमा देखील गेलाय समय दे म्हणून शास्त्र ताकी ती गेलाय आज्ञा करा ब्रह्मा करा सृष्टी गौरव आणि काव्या सृष्टी केली आता सृष्टी केली आदित्य सृष्टी केली आता सृष्टी केली पण आ सृष्टी करून गेलं सृष्टी केलेली ते कसल्या अरे वाटता म्हणजे वाटर येतो ज्याला करतो काय सृष्टी तत्व देवा नका ಎಲ್ಲರಿಗೂ तो सृष्टि करेगा कि क्या भलेपणा जनसंघामध्ये त्यातून कशी जाऊगा प्रधान अन्न अतिथी अन्नम कित्या सर्वे लोकांच्या बदलने करो अन्नगत प्राण कधी काळ आमचो आमक सर्वे आमचे वेळार अन्न काय ते अन्न जाव काय झालं पाऊस जाव काय झालं येत जाव काय झालं जाम का मंद रास झालं बडा बांध ते तू बोल सर्वे या पावसाक मूळ कारण कसं नाही पर्जन्य पाऊस त्या पावसाक मूळ कारण येते ते कोण बॉडी आम्ही या सृष्टी कोरलेल्या या सृष्टी विशेष जाम झालेलं आहे पात्र त्यातून तो हवन कोर का हवन मिळत देवता उद्देशेन द्रव्य त्याग देवता उद्देश करून द्रव्य त्याग केले नित्या नाम विधीन समर्पण करचे देवा आराम समजे ना देवा तू गैर है नाम समर्पण देवा दोन्ही समर्पण करतो देवा आम्ही पुढे देता सम्यक अर्पण किती आहे देवान दिल्याने देवा कयाकडे समर्पण करचे भाषेत थोड्या मस्त असं तुका देवा समर्पण देवा देवा समर्पण करतात देवा स्वीकार करता तसे आम्ही द्रव्य देवा समर्पण करतो अग्नि मिळाली देव अग्रत पादती अग्नि देव अग्रत पण असं तो म्हणता का अग्नि जल्दी लौकिक आपित देवा देवा सात अग्नि आम्ही ती करता सप्ताह म्हणता पुन्हा होती देवा चिंता इकडे अग्नि तरीका इंद्रा पवेका नंतर कोण पूरा देवाग येणा हविसाचे योग्य तसा शंकर देवान महादेवा केला असेल मागे दक्ष प्रजापती यज्ञ मिळले तर देवा पवेका ही शंका देवान पाहून थोडे काम लक्ष्मीनारायण हृदय हवन अत्यंत सुलभ ज्याला अत्यंत श्रेष्ठ अर्थ
तातूंत एक श्रेष्ठ तुमच्यो श्री शांती भक्ति हरिदासदास्यम प्रबंधनकाम पूर्वोत्तर भगवद्बुद्धि प्रदेमाते परम फलम श्री अत्यंत श्रेष्ठ श्लोक तातूंत सगळे तिगे लक्ष्मीनारायण हृदया मागूचे देवा म्हाका त्यांदी म्हणून कोणा म्हणटात तिगे मागता तिगे मागता ते कसा म्हणला रे देवी तू म्हाका देणी गेल्या औषधाचे हिरो हृदय हा तू देणी गेल्या तू कीर्ती मागला तू म्हाका देण का मी नारायण हृदय हवन केलंय मागता देणी अजून एक श्लोक असं नास्ती भजन प्रवेशात दे केतान श्रेष्ठत्व आम्ही निमगितात देव दे ना आम्ही म्हणता बोरा आम्ही निमगिन बोला देवा निमच्या गेल्या रे आम्ही सांगितलं उपस्थित किती रे उपस्थित किती रे उपस्थित बन भाषे म्हणून बाहेर घेतो आगे योग्यता आगे विद्ये परमात्मा साक्षात उष्यते साक्षी साक्षात पळेत विद्या हे जन्मात जो दिल आहे वाढ जगता आम्ही उदाहरण देते ठीक आहे जब काय तुमचा काय बुरा जल नाही कशी एक बंदा एक बड़ा ब्राह्मण करी पड़े ना ब्राह्मण करना पहचान ज्ञान श्रीमंत एक बड़ा ब्राह्मण जब गोड बनतो ಕೆಲವೊಂದು ದೇವ ಅಂದಿಲ್ಲಾರಿ ಅದೇ ಗುಣಗಳಂತಾನೆ ಯೋಗ್ಯ ರಾಜವಾದ ಸರ್ಕಂದ बापून श्राद्ध पावले बापून श्राद्ध पंचारिक घरांतू पुन्हा श्राद्ध करू पळेत मेळ्ळा कितें शासन सासमान काणी केले बापून आणि घरांतू येना तांदूळ ना जगड्या सावर करता सासमान देवान थोडे पिंपा देवान लेफ्टी मना देवा तुमच्या पाप ब्राह्मण छान ब्राह्मण तो होड होतो मना गेलोय भुक्ती दिल्या ताकीती पडचे ह्या दिल्या म्हणजे सासूबाई दिल्या छान धन दिया कसा जिंकता जिंकता योग्य जागी एक कारण आणखी कोणाला ध्रुवा करतो ते सर्व भक्तां केले आणि एका पुराणाने मिळेल ना आठवडो वायू पुरा छान गेलो 5 वर्षात गेलो तरी प्रारंभ गुरुजन्मा हरिपान पिणे सर्व गुरुजीने देवाकरता देवा आदित केले तका कसरेच दिली तपसा उग्र शक्ती द्या यमगुरुमध्ये देनदत्य हा देवदेव फुलर ज्ञान नामागच अनुग्रह करना आणि देवा अनुग्रह केले गेले ते शाश्वत आता महादेवा नितीचे बाबा कट थोडे अमूल्य अवतार ब्रह्मांड देवाला अवतार होते ब्रह्मांड कोण घ्या टाकलं तसं लोक पण स्वतः यजमान स्वतः लोक पण टाकलं तसे ध्रुवा तुम्ही दिला ना 6 महिने 5 महिने सहज जन्माला सुख आगार करता जायचं वच्चे ध्रुवाय त्यांनी भारी चंद करू वृंदावन गार्डन मैदान आपले ध्रुवा तुका
आम्ही तुम्हाला भिंगा तो कोण म्हणजे इतके त्यांच्या कोण म्हणजे नाही फक्त आम आपल्याला विष्णू दुःख नाही माका हाताका माका ताण दिंगा तू कापेली कोणाही मागे कोणाही पण दाखवते आणि नरगुगार म्हणजे भात ज्याला ही सकाळी लक्ष्मी सांगते का देवा त्याला ती काही अनुभव असतात त्याला देवी सांगितले बा ज्याला ते सांगितलंय सहज नाही काय म्हणे त्यांना ममता प्रीती या पुराचं स्वार्थ तशी दिले हक्काला दिनच्या ना कित्या दिल्या तो वाईटता दिला लिखता ते नाही काय ते जो श्राद्ध झालाय तर की घरामध्ये फोटो काढत फोटो काढताना तीच घरामध्ये घर रंग लागेल नाही दुसऱ्या एक वर्ष श्राद्ध पहिला बघून श्राद्ध पावले राजा श्राद्धा दिवस ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕ ಶ್ರಾದ್ದ ಸಸ್ಮಾನ್ ದುಕುನು ಮಕ್ಕ ಬರ್ಜಲೆ ತೆದುಕು ಯಾವ ಶಯಾಮ ಶ್ರಾದ್ದ ಆಚಾನೆ ಬರ್ಜೆ क्या लगे ना दृष्टि का मात्या राजवती आमच्या अंकोरदान भर दिला तर कष्ट काम पावलं दिक्कता करते ना आणखी भर जागा आज करना आहे म्हणजे दृष्टी ताके योग्य ना योग्य आश्चर्य मात्र या ते परमात्मा पडेगा कश पडेगा कश करता आता दिल्याला चुकतोय मागता तो औषध येतो दया इत्या महालक्ष्मी मागचे कसं की तुला डॉक्टर तुम्हाला दिला मात्र को तुझे डॉक्टर औषधा मोठ पॅरी वरती घेता ताप पहिला ये मिळता तका नाही सुद्धा पण पडले ना ताप पहिला तर तका तर मग पॅरी वर चमका ऐशिया सुद्धा नाही बोला तशीच तुमच्या नाही बता कष्ट या तुमच्या मेरी आला चुका दिला मग अद्भुत करी करा गेला आज सर्वे संक्रांति उपसंहारो वक्र उपसंहारो वक्रमा मार्ग उपसंहारा ये सर्वे वैभ महापुरुष काजल नित्य श्री शांति भक्ति विलासदास्य मकतुंडे चांद के जे नाही पाचदिन काळात मी भवनात इत्या गीत भक्तीच्या श्रेष्ठ जीवातून नाही परमात्मा नाही तिकडे देवा अविनाभ बंधू कोणत्या कोणाचा नाही साध्य अरे तिथं कोण नवरा लक्ष्मी का देवा अंका नवरा काही नक्षत्र आली काही नाही नक्षत्राला नवल्या का बिना भाव संपन्न का ತೀಕೆ ಮಾತೀತ ಏನು ಧನ್ಯಳೋಡು ಯಥಾಮಾನ್ಯಳು ಕೋಡಿ ಕೋಡಿ ಕೃತ್ಯರು ಆಟಕಾಂಬರನ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಗಳು ಇದೆಯಾ ಈಗ ಆಸ್ತದ ಮುಂದೆ ನಿಮ್ಗೆ ಅದು ದುಡ್ಡಸ್ ಕಲ್ಲದಿಲ್ವೇ ಆದ ಅವ್ರ ಸಂಖ್ಯಾ ಪ್ರೊಡೇನ ಗೆಲ್ದಿವ್ಯಾ ನಿನಗೆಲ್ಲ ತುಗೆಲ್ಲ ಏನು ಅಂತಕ ಆಸ್ತದ कोण नाजल दिनच्या त्या टाकायचं होतो तुझे आस जल मात्र दुसऱ्या आले म्हणजे चोरी कोटी जगता मी तुझ्या ताजे स्थान लेता धन्यलोड तुम्ही धर्मान्यलो धन्यलो धर्मान्यलो कोटी कोटी वृत्ती इतकी कोटी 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 वृत्तीच काय आता काम करा मागूच नाही देवा देवाच्या तरी संतृप्ती कशी तीन दिल्या आली ती गेली आणि मागच्या गेल्या एक म्हणतो बघितली एक म्हणतो सांग म्हणतो कशी गेल नाही शांती भक्ती हरिदासदास्यम भक्ती मात्र हरिदासदास्यम हरिदासादास
प्राणालय महादेवालय सर्वाने निर्मला बोलत होती निर्मला हा तुम्ही भक्ती करतात कित्या संकट बंधाक वेंकटरमण संकट वेंकटरमण केदनाई आमका चरटू फळे आपलो चरटू आमक एक्साम पवलेत बळे शीत भक्तीच्यो देवस्थान करतली पाय करतली पुरा करता तांच्या भक्ती कथा करता रस जाम मार्कलिस्ट प्रदक्षिण काढते चढ हे काढते चढ त्या काढते पोरा होते नाही भक्ती कसं जाम का नाही शाश्वत एक प्रकार थांब्या म्हणकीच निश्चला गोविंदे देवी भक्ती भगवच्च भगवन ऊर्जितम निर्निमित्ताम निर्व्याजा निश्चला निर्व्याज्य कसल्या इच्छिणते नाही सांगतात कसं नाही देवाले कर्मण्ये वाधिकारेषु मा फलेषु कदाचन कर्म करू मात्र अधिकारो अलगीच्या तुम्ही केलं एक भक्तानं बाहेर ताका कशी देव देवता ताका त्याच गजान पाहिलं तेव्हा व्यापार त्याच गजान काय पाहिलं तो विदेशात वत्ता मस्त पहिले होता किती जाय गो अंगा जाई धन्य पाहिले होता तू किती जामगा कापड जामगा पहिला प्रदान कर दिला रीती दिवाळीना आम्ही सांगते काही त्यांनी सांगते अनेक बायले होता तिन्ही बायलेले उदाहरण तू किती जामगा तुम्ही उदाहरण नाही जातो जोता वचनता देशातून पडदा वादुनता सुरवे बायले भंगार देता दोन्ही बायले कापड देता तिन्ही बायले कापड भंगार हे त्या पुराणा देता Berlendo penyanita taka, kita tuh cara kali ini menurut kita berlenda, kita sering dari, tapi kalau orang ini kan, sudah dia kasih, kalau kita nih, jadi, jadi dewan Amerika Sangkati, dewan kalau kita शांति भक्ति दासदास्यम प्रबंध मंत्रम दृढ़ैकनिष्ठा तुझ्या व्याजीयापासून भक्ती तसं हेच नाही हात तुझ्या श्री विष्णू प्रेरणया श्री विष्णू इत्यर्थम तेव्हा यांचं हे करता एक तुझ्या अनुग्रहात तशी मनाने मी करताय पण ते चांग तुझ्या मनंदोले मांगल्य म्हणून मल्याला म्हणतात तुझ्या मन नकेशके असं मन शुद्ध सके मन नाक पडून जवान फलदिंचे हे जन्माना जलदी पूर्व जन्मा तुला वासन असता नेक्स्ट जन्मा असता तुझ्या नाही तुझ्या हृदया असं देव कर वेळ घेतो जीवात्मधून देव घे हे आज नाही पुढे जन्मात सकस कसं केल्या करून कागोत विना थोडा करणं माई तवळ मे शब्दला देवाला छान म्हणून श्रद्धे भक्तीने आम्ही केल्या हव्या खंडित भर करता आम्ही दिसत्या बरो देव दुःख दिसता का तेव्हा तुमची आमचे सेवा केली वेळ तेव्हा ते कष्टार वेळून पावले गळा तुंदी तेव्हा नक्की हे करतात युद्ध सर्वे झाले भक्त सर्वे झाले लिंगित के कसं जाई तेव्हा युद्ध झालं राज्य प्राप्त झाले पांडवा कसं जाय तेव्हा तुम्ही सांगते की माका भागवत आहे माका दुःख कधी रे देवा कृष्ण लिंगेत काय कटाळा आहे आपले कष्ट दिन इत्या कष्ट ज्या पाहिजे राजभार म्हणून त्या कष्ट वेळे रे तुम्हाला पावला कष्ट देव आमच्या विश्वास
आमचा सुद्धा हीच तो विश्वास आपल्या समाजात प्रत्येकाच्या बरोबर आपल्या समाज आपल्या भितर दौडके भितर लढायो येन तेन राच्या बरोबर देवा विशयान आमी प्रीती आसा देव धर्माच्या विशयान प्रीती आसा नामन सगळ्या चूक जाता कित्याक की दुसऱ्या घंटे मडा स्वामी हायवेच्या बरोबर येसच्या बरोबर गुरु भक्ती देवर भक्ती ನೋಡಬೇಕಂದ್ರೆ ಗುರು ನಿಜವಾದ ಭಕ್ತಿ ಕೊಡೋಕಾದರೆ ದೊಡ್ಡ ಕೊಡೋಂಗ जशी आपल्या समाजात देवा संपूर्ण देवा भीमाकडे आली तशी दिल्या तशीच आहे भक्ती बंगा मामाय भक्ती बार वशिंजम तशीच जेवण म्हणजे लक्ष्मीनारायण तुला यावं श्रेष्ठ जाम असेल आश्विजाम श्रेष्ठत्व सांगता बघा लक्ष्मीनारायणात विशेष श्रेष्ठत्व सांगतात नावाह एकोत्तरवान विद्या नवरा ब्रह्मोत्सवे आश्विजामुले शुभेरम दिसा ब्रह्मोत्सव रमेन सोकेतो महोर लक्ष्मी रूट सोकेबा एकोत्र आज एक पंत म्हणचे पाय दोन पंत म्हणचे पर तीन पंत म्हणचे तशी 101 पंत सर श्रेष्ठ जाम असेल काय आश्विजा ब्रह्मोत्सव असमया आणि तसं लक्ष्मीनारायण बोलाय ते आणि देवही कोण लक्ष्मीनारायण हा माया त्याच्या कशी तू लक्ष्मीनारायण एक श्रेष्ठ कित्या आपल्या सर्वांनी किती लक्ष्मी पुरो नारायण नका म्हणजे भाषेत नारायण असतो नारायण नाही लक्ष्मीनारायण तुम्ही सांगता ते कसंगे विशेष जाम की लक्ष्मीनारायण लक्ष्मी हृदय मात्र काय करू गेल्या रे लक्ष्मी भक्त केले नारायण हृदय मात्र पारायण करू गेल्या रे नारायण भक्त केले त्यातून दोघांना संपूर्णीकरण रीत्या तसं श्रेष्ठ आश्विजान ही देवालय सानिध्य अभिवृद्धी देवस्थान आणि कल्चरीचे देवालय जाऊन आणि आमचे दोष कसले असलेले वृत्ती जाऊन का पूजा विधान जाव्या नाल्या त्याचे रूपाय दोष असलेले वृत्ती जाऊन का त्याच्या खातीर दिवस बांगलारा मामा येतवेळी आणि लक्ष्मीनारायण हजार नवरे सहस्त्रपंत पारायण करतात श्याम सांगितले की आपण वीर आज देवार संतृप्ती प्रीती प्रार्थना केल्या त्यावेळे कित्या देवता तुमचे स्थान जाऊन का सांगून दोन स्वाम्यांनी आपण स्वागत केल्या तेव्हा परमात्मान जास्त लक्ष्मीमान तशी लक्ष्मीनारायणान स्वीकार करून त्याचे उद्देश केल्या की कसले रूपार आशिल्ले आमगे निमित्त नाल्यार आमगे मंगड्या निमित्त नाल्यार जे प्रकाराचे चढ उडयले घातलेले हे क्षेत्रात महात्म्यान खूब केले घातलेले देवा अभिवृद्धी विशेष देवा सानिध्य अभिवृद्धी करून विशेष आणि मस्त बरेपणे मस्त कलाकृती काम इत्यादी मस्त ज्या क्षेत्र वळले आणि विशेष देवा अभिवृद्धी करून क्षेत्रात महात्म्य विशेष वृद्धी करून गुलाबी दिग्दर्शन केलं मात्रान त्यांच्या पंच रूपात इच्छा सगळी ती इच्छा परिपूर्ण करून देवान दी विशेष देवा सेवा देव धर्माची सेवा राजकीय समाजात दिनका विशेष त्या गुलाबी दिनका नरसिंह लक्ष्मीनारायण हा प्रार्थना करून
जय जय गुरु महाराज की जय श्री संस्थान गुरु महाराज की श्री संत गोकर्ण कल्याण चैत्र मठाधीश की जय गुरु महाराज की जय श्री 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 विद्याधीश गुरु महाराज की एक दिशा में भी एक मिनट टेबल करता